नमस्कार मित्रांनो, टेक्निकल सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वागत करतो. माझे नाव सुनील खुडे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टू स्टेप व्हेरिफिकेशन कसे करणे. तर आपल्याला एखादं ब्राउझर ओपन करायचे आणि त्यात टाईप करायचे youtube.com डेस्कटॉप. त्यानंतर साइन इन टू ट्राय न्यूज फ्युचर त्याला क्लिक करायचं. त्यानंतर असा पॉपअप येईल. आपल्याला क्रोम करायचं आहे. क्रोम केल्यानंतर तर माझा सनी खुडे मूवीज हे जे चॅनल आहे त्याचा टू स्टेप व्हेरिफिकेशन करायचं मला. तर क्रिएटर स्टुडिओला क्लिक करायचे. तर आता इथं आल्यानंतर आपल्याला काय करायचे, मॉनिटायझेशनचं डॉलरचं चिन्ह आहे तिथं क्लिक करायचं. केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं टू स्टेप व्हेरिफिकेशन म्हणून आहे. तिथं टर्न ऑन नावला क्लिक करायचे. कंटिन्यूला क्लिक करायचे. तर इथं वरती इथं क्लिक करून आता सनी खुडे मूवीज म्हणून आहे तर त्या चॅनलची ईमेल म्हणजे सनी खुडे मूवीज जो चॅनल आपण ज्या ईमेलनं आपण बनवला आहे तर त्या ईमेलला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचे. आणि इथं नेक्स्ट बटन आहे त्याला क्लिक करायचे. तर बघू शकता तुम्ही इथं आलेले ओप्पो F11 Pro आणि इथं कंटिन्यू म्हणून आहे तर कंटिन्यूला क्लिक करायचे. तर त्यानंतर इथं आपण आपला नंबर टाकूया. त्यानंतर टेक्स्टसाठी मेसेज असू द्या आणि इथं सेंड आणि इथं सेंडचं ऑप्शन आहे. सेंड करायचं आपल्याला. तर आपल्याला मेसेज आलेला आहे. हा कोड टाकायचा आहे. जी म्हणून लिहिलेला आहे तो कोड टाकायचा आहे. आणि नेक्स्ट करायचं आहे. आणि इथं टर्न ऑन म्हणून इथं आलेलं आहे इथं क्लिक करायचं आहे. तर आता आपण बघूया की झालं का. हे बघा इथं आलेलं आहे टू स्टेप व्हेरिफिकेशन. इथं बघा तुम्ही बघू शकता हे झालेलं आहे. तर अशा प्रकारे करायचं. आता आपण बघू शकता आज आपण टू स्टेप व्हेरिफिकेशन झाले. तर मी तर करतो आहे तर तुम्ही पण करा. लवकरात लवकर हे करणं खूप गरजेचं आहे. चांगलं आहे. टू स्टेप व्हेरिफिकेशन करून टाका. आणि त्यानंतर इथे नोटिफाय मी पिन म्हणजे तुम्ही मॉनिटायझेशनसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. इथं असं क्लिक केल्यानंतर हे बघा तुम्ही असं मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता. तर आज आपण इथेच थांबूया. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.